निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. वैश्य समाज सावंतवाडीच्या शतक महोत्सवानिमित्त 3 राज्यांचा वधूवर मेळावा होतोय. या निमित्तानं मंत्री दीपक केसरकरांचा भव्य सत्कार होणार आहे, अशी माहिती वैश्य समाज सावंतवाडीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. वैश्य समाज सिंधुदुर्गच्या वतीनं यंदाचा सावंतवाडीचा 35वा वधूवर मेळावा हा 12 फेब्रुवारी रविवार दिनांक 12 फेब्रुवारी 2023 रोजी संपन्न होणार आहे. यावर्षी एक नवीन संकल्पना आमच्या डोक्यामध्ये आली जिल्हा कमिटीच्या, की 3 राज्य एकत्रीकरण करून तिन्ही राज्यामध्ये वधूवर मेळावे होतात आणि त्यांचं वधूवरांची लिस्ट ही तिन्ही राज्यामध्ये भविष्यात एकत्रीकरण करून फिरवली जाणार आहे, जेणेकरून या राज्यातील मुलामुली दुसऱ्या राज्यातील मुलामुलींशी विवाहबद्ध होतील. हा आमचा त्याबाबतचा एक प्रयत्न चालू आहे आणि म्हणूनच यंदाच्या वर्षी आम्ही गोव्याचे जिल्हाध्यक्ष आणि बेळगावचे जिल्हाध्यक्ष कर्नाटक यांना आम्ही खास निमंत्रित केलेलं आहे. अतिशय मला आनंद होतो सांगायला की समाजाची स्थापना जवळजवळ 100 वर्ष होत आहे आणि त्या निमित्ताने आमच्या समाजातील सर्व या जिल्ह्यातील सर्व मित्र एकत्र येऊन अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा आम्ही साजरा करायचा ठरवलेला आहे आणि नामवंत माणसं या ठिकाणी येत आहेत. त्याचप्रमाणे आता अध्यक्षांनी सांगितलेलं आहे, या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की 3 स्टेटमधली गोवा आणि कर्नाटक, बरोबर ना, गोवा आणि कर्नाटक यामधील सर्व आमच्या समाजातील मोठमोठे माणसं जी आहेत ती या ठिकाणी समाविष्ट होणार आहेत आणि सर्व तरुण मंडळी ती या कामाला लागलेली आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. गेले 100 वर्षे आम्ही हा कार्यक्रम करत आहोत आणि वधूवर मेळावा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा 35वा वधूवर मेळावा हा सावंतवाडीमध्ये होता. याची शतक महोत्सवी वर्षामध्ये म्हणजे आज 100 वर्ष आपल्या पूर्ण होत आहेत वैश्य समाजाला आणि त्यानिमित्ताने हा मोठा महोत्सव, मोठा उत्सव आम्ही करणार आहोत. त्यासाठी आमचे शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांचा इथे आम्ही भव्य वैश्य समाजाच्या वतीने भव्य समाजाचा त्यांचा सत्कार करणार आहोत आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून याचे माजी आमदार राजनभाई तेली ते उपस्थित राहणार. प्रमुख पाहुणे म्हणून संदेशजी पारकर, त्यानंतर दिलीप पारकर जे चेअरमन वैश्य समाज सहकारी पतसंस्थेचे ते येतील. त्याच्यानंतर शालिग्राम खातू जे कोकणरत्न उद्योजक म्हणून गुहागरचे खातू मसालेवाले चांगल्या मोठे उद्योगपती आहेत, ते पण या कार्यक्रमाला येणार आहेत. तसेच अशी आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगाव आमचा विशेष हेतू असा होता की 3 राज्य एकत्र जोडली जावीत, म्हणजे महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3 राज्य म्हणून बेळगावचे एक त्यांचे अध्यक्ष ज्यांचं नाव हे आहे दत्ता कनबर्गी आणि सुभाष मसूरकर हे गोव्याचे अध्यक्ष आहेत. ह्या दोघांना आम्ही मुद्दाम इथे आणलेले आहेत आणि सिंधुदुर्गाचे स्वतः आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून दिलीप नार्वेकर आहेत. त्याशिवाय आदल्या दिवशी म्हणजे 11 तारीखला आमची रॅली निघणार आहे. मुरलीधरच्या देवळापासून वैश्यभवनपर्यंत महिला आणि पुरुष असे दोघे आणि महिलांचे काही कार्यक्रम या वैश्यभवनमध्ये आम्ही अरेंज केलेले आहेत. त्यासाठी त्याला महिलांना प्राधान्य द्यायचं या दृष्टिकोनातून त्यांना हे कार्यक्रम करायला सादर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या महिला आदल्या दिवशी येतील. यदाकदाचित आम्ही वैश्यवाणी समाजाच्या संदर्भात एक व्याख्यान पण आयोजित करायचा विचार आहे. जर म्हणजे OBCमध्ये जर आपल्या लोकांना काय त्याच्यामध्ये फायदा होऊ शकत असेल तर त्या दृष्टिकोनातून म्हणजे काय आपली कंपनीचं याचं एक गव्हर्नमेंटची स्कीम निघाली आहे, त्या याचा जर फायदा होत असेल तर त्या अधिकाऱ्यांना पण आम्ही आदल्या दिवशी बोलवणार आहोत. जर आले तर तो एक फायदा होऊ शकेल. या दृष्टिकोनातून आम्ही हा चांगला शतक महोत्सव आम्ही या सावंतवाडीमध्ये साजरा करणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.